तेजस्विनी बिग टीव्ही मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ताज्या घडामोडी. मिरज शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त, प्रमुख चौक व रहदारीच्या ठिकाणी नाकाबंदी. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 1 मे पर्यंत संचारबंदी व 146 कलम लागू केला आहे. या पार्श्वभूमीवर मिरज शहरात जिल्हा पोलीस प्रमुख दीक्षित कुमार गेडा, अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा दुबुले व पोलीस निरीक्षक राजू हवालदार, सहायक पोलीस निरीक्षक अनिल माने अधिकाऱ्यांनी शहरातील लक्ष्मी मार्केट सह मुख्य चौकात पाहणी करून पोलीस कर्मचाऱ्यांना बंदोबस्त बाबत सूचना केल्या आहेत. वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने बुधवारी रात्री 8 वाजल्यापासून लॉकडाऊन जाहीर केले आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या नियमांची काटेकोरपणे पालन व्हावे, तसेच नियमांची कडक अंमलबजावणी होण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी पोलिसांनी संचलन केले आहे. यावेळी कोरोनाचा वाढता प्रसार रोखण्यासाठी मास्क, सॅनिटायझर व सोशल डिस्टन्सिंग या त्रिसूत्रीचा अवलंब करा, संचारबंदीच्या नियमांचे पालन करा, महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडू नका असे आवाहन करत नियमांचे उल्लंघन केल्यास कडक कारवाई करू असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस प्रमुख दीक्षित कुमार गेडा म्हणाले, महाराष्ट्र शासनाने कोरोनाची साखळी तोडण्यासाठी ब्रेक द चेन संकल्पना सुरू केली आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात संचारबंदीचा आदेश आहे. फक्त अत्यावश्यक सेवा सुरू करण्यात आल्या असून अन्य व्यवसाय व आस्थापना बंद करण्यात आले आहेत असे स्पष्ट करून श्री गेडा म्हणाले, जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन आहे की शासन निर्देशांचे पालन करावे, कुठेही उल्लंघन होऊ नये. जे नियमांचे उल्लंघन करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. रात्री 8 वाजेपर्यंत अत्यावश्यक सेवा सुरू राहणार आहेत. रात्री सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले असून पोलिसांचाही रात्रभर बंदोबस्त असणार आहे. मास्क, सॅनिटायझर, सोशल डिस्टन्सिंग याचा नागरिकांनी पुरेपूर वापर करावा. जे नियमांचे उल्लंघन करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही दीक्षित कुमार गेडाम यांनी दिला आहे. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस प्रमुख दीक्षित कुमार गेडाम काय म्हणाले ते पाहूयात. महाराष्ट्र शासनाने कोरोनाची साखळी तोडण्यासाठी ब्रेक द चेन संकल्पना सुरू केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये संचारबंदीचा आदेश लागू आहे. तसेच फक्त अत्यावश्यक सेवा सुरू आहे. नागरिकांना, जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना आवाहन आहे की शासनाने दिलेल्या निर्देशांचं पालन करावं व कुठेही उल्लंघन होऊ नये. कोरोनाची साखळी तोडण्यासाठी व आदेशाच्या अंमलबजावणीसाठी जिल्ह्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. व जे नागरिक किंवा जी मंडळी नियमांचं उल्लंघन करतायत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद. रात्री 8 वाजेपर्यंत अत्यावश्यक सेवा सगळ्या सुरू आहेत. काही अत्यावश्यक दुकानांना ओपन करायची परवानगी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मात्र कोणीही विनाकारण घराबाहेर पडू नये. त्या अनुषंगाने संपूर्ण रात्रसुद्धा पोलीस बंदोबस्त जिल्ह्यामध्ये नेमण्यात आलेला आहे. तसेच नागरिकांनी ॲप्रोप्रिएट कोविड बिहेवियर हे अनुसरणं गरजेचं आहे. मास्क लावणे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे हे फार अत्यावश्यक झालेलं आहे. सो त्या गोष्टी नागरिकांकडनं अपेक्षित आहेत आणि जे उल्लंघन करतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार.